नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. दोडामार्गातील सामान्य जनतेचे प्रश्न सोडवा, तक्रारी नको. पालकमंत्री नितेश राणेंच्या सूचना. शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक भुर्दंड. जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रियेवर वैभव नाईकांचे आरोप. आणि खर्डेकर महाविद्यालयात उच्च शिक्षणासहित पदव्युत्तर शिक्षणाची दालनं. डॉक्टर धनराज गोस्वामी यांची माहिती. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगडच्या श्री खवळे महागणपतीचा विसर्जन सोहळा थाटामाटात संपन्न झालाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपने वेंगुर्ल्यात आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात तब्बल 126 दात्यांनी रक्तदान केलं। वेंगुर्ला भाजपच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे। याचा शुभारंभ भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी व बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला। यावेळी व्यासपीठावरती जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, ज्येष्ठ नेते राजू राऊळ, वेंगुर्ले तालुका भाजप मंडळ अध्यक्ष पप्पू कुबल, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहास गौंडळकर, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, मच्छीमार नेते दादा केळुसकर, पदाधिकारी साईप्रसाद नाईक, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणय वांगणकर आदी उपस्थित होते। या कार्यक्रमाचं औचित्य साधून गेल्या अनेक वर्षांपासून वेंगुर्ल्यासारख्या छोट्या शहरात महाविद्यालयीन शिक्षणाची सेवा देणाऱ्या बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचा यावेळी सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला। मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट ग्रामीण महाविद्यालय हा पुरस्कार खर्डेकर महाविद्यालयाला प्राप्त झाल्याबद्दल हा सन्मान करण्यात आला। प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी व स्थानिक संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण यांनी हा पुरस्कार भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्याकडून स्वीकारला। राष्ट्रनेता माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबरला आहे। या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा हे अभियान सुरुवात झालेली अभियानाची आणि त्या अभियानाच्या अंतर्गत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण विविध उपक्रमांनी हे अभियान सुरू केलेलं आहे। आज आपण वेंगुर्ला इथे आहोत आणि वेंगुर्ला भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल आणि वेंगुर्ल्याच्या स्वयंसेवी अनेक संस्था ज्या नेहमी समाजकार्यामध्ये, राष्ट्रकार्यामध्ये सेवेच्या वतीने म्हणजे सेवा म्हणून काम करतात त्या सगळ्या संघटनांच्या, बॅरिस्टर खर्डेकर कॉलेज असेल, ITI असेल, डॉक्टर मेडिकल कॉलेज असेल, या सगळ्या मंडळ, वेताळ प्रतिष्ठान असेल, या सगळ्या मंडळींना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या सेवा पंधरवड्याची सुरुवात या वेंगुर्ला शहरामध्ये आपण केलेली आहे। रक्तदान शिबिर जिल्हास्तरीय या ठिकाणी आपण आयोजित केलं आणि या रक्तदान शिबिरामध्ये आमचा प्रयत्न असा आहे आणि तो प्रयत्न पूर्ण झालेला आहे। 75वा वाढदिवस सन्माननीय मोदीजींचा आहे आणि त्यानिमित्ताने 75 बॉटल रक्तसंकलनाचा आमचा निर्धार होता, पण सांगायला आनंद वाटतो की तो निर्धार पूर्ण होऊन आपण 100कडे वाटचाल करतोय आणि आमची अपेक्षा अशीच आहे की मोदीजींनी आज 75 वर्ष पूर्ण केली आहेत तर त्यांना शताब्दीचं आयुष्य लाभो, त्याच्या पुढेही त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो। 110 आता जाती आलेल्या माहितीनुसार 110 रक्तवाटल्याचं संकलन झालंय आणि त्यामुळे जनमानसामध्ये सन्माननीय मोदीजी असतील किंवा मोदीजींनी जी आम्हाला परंपरा घालून दिलेली आहे त्या परंपरेचा पायी होण्याचा प्रयत्न असेल, समाजाप्रती सेवाकार्य करण्याचा जो आमचा प्रयत्न आहे त्या सगळ्याला चांगला प्रतिसाद त्या जनतेतून मिळतो। आज सन्माननीय पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, संपूर्ण जिल्ह्यामध्ये 15 दिवस आपण विविधांगी सेवाभावी कार्यक्रमांनी चांगल्या पद्धतीचं काम करणार आहोत। या सगळ्या इथल्या शिबिराच्या आयोजनासाठी आमचे सगळे सहकारी मणीजी असतील, या अभियानाचे संयोजक बाळूजी असतील, मंडल अध्यक्ष परब असतील, महिला मोर्चाच्या सुजाता पडवळ असतील, युवा मोर्चाचे पदाधिकारी प्रणव वांगणकर असतील आणि सगळेच, प्रत्येकाचा नामोल्लेख करत नाही पण सगळ्यात माझ्या सहकार्याने उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचं काम केलं। सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या सिंधुरत्न रक्त प्रतिष्ठान यासारख्या सगळ्याच संस्थांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो। युवा रक्तदाता संघटना सावंतवाडीने पुन्हा एकदा आपल्या सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवत अनेक गरजू रुग्णांना वेळेत रक्त उपलब्ध करून दिलंय। संघटनेच्या सदस्यांनी गोव्यातील रुग्णालयांमध्ये आणि सावंतवाडी येथे रुग्णांना आवश्यक रक्तकड उपलब्ध करून देत त्यांचे प्राण वाचवण्यास मदत केली आहे। गोवा बांबळी रुग्णालयात दाखल असलेल्या सावंतवाडी येथील प्रदीप पोकळे यांना शस्त्रक्रियेसाठी बी पॉझिटिव्ह रक्ताची तातडीने गरज होती। अशावेळी सावंतवाडी येथून गणेश हरमलकर आणि संघटनेचे खजिनदार अनिकेत पाटणकर यांनी गोवा बांबळी रक्तपेढीत जाऊन रक्तदान केलं, तर गोवा मणिपाल रुग्णालयात दाखल असलेल्या माझगाव येथील सूर्यकांत सावंत यांनाही शस्त्रक्रियेसाठी बी पॉझिटिव्ह रक्ताची आवश्यकता होती। या परिस्थितीत आंबोली येथून परेश करपे आणि सावंतवाडी येथून वैभव दळवी यांनी मणिपाल रुग्णालयाच्या रक्तपेढीत जाऊन रक्तदान करून मदत केली। तसंच गोवा बांबळी रुग्णालयात दाखल असलेल्या एका सावंतवाडीतील युवकाला शस्त्रक्रियेसाठी O निगेटिव्ह या दुर्मिळ रक्तगटाची गरज होती। ही बाब कळताच
माणगाव येथून सूर्यकांत आडेलकर यांनी बसने प्रवास करून गोवा मेडिकल कॉलेज बांबोळी रक्तपेढीत जाऊन रक्तदान केलं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात ॲडमिट असलेल्या कृष्णाजी वर्धम यांना ओ पॉझिटिव्ह रक्तगटाच्या पीसीव्हीची तातडीने आवश्यकता होती. त्यासाठी रोहित राऊळ यांनी ओरोस येथील जिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीत जाऊन रक्तदान केलं. या सर्व रक्तदात्यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल युवा रक्तदाता संघटना सावंतवाडीने त्यांचे आभार मानले. संघटनेचे अध्यक्ष दिव्या सुरेश यांनी या कार्यासाठी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेने केलेल्या प्रयत्नांमुळे अनेक रुग्णांना जीवदान मिळालं आहे. सावंतवाडीतील ढाकोरे गावातील ग्रामस्थांनी 35 वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाला अखेर पूर्णविराम दिलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे आणि प्रशासनाच्या समन्वयित प्रयत्नांमुळे गावातील सरकारी अधिकृत रस्ता अखेर अतिक्रमणमुक्त झालाय. हा ऐतिहासिक विजय ढाकोरे आणि बांदिवडेवाडी येथील ग्रामस्थांच्या एकजुटीचा प्रतीक बनला असून तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. गेल्या 35 वर्षांपासून ढाकोरे गावातील होळीचे भाटलेपासून बांदिवडेवाडीपर्यंत जाणारा महत्त्वाचा सार्वजनिक रस्ता काही व्यक्तींच्या अतिक्रमणामुळे पूर्णपणे बंद झाला होता. यामुळे अनेक कुटुंबांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारी केल्या, उपोषणं केली, परंतु हा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित राहिला होता. मात्र ग्रामस्थांनी आपला लढा सोडला नाही. अखेरीस त्यांनी हा प्रश्न पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे मांडला. त्यांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेत तात्काळ प्रशासनाला यावर ठोस कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे या प्रक्रियेला गती मिळाली. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही पार पडली. प्रशासनानं जेसीबीच्या मदतीने अतिक्रमण हटवून रस्ता पूर्णपणे मोकळा केला. यावेळी तहसीलदार, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजू साटेलकर यांनी मोठी मेहनत घेतली होती. अनेक वेळा त्यांनी याकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं, वेळोवेळी पाठपुरावा केला होता, तसंच उपोषणाचे हत्यार देखील उपसले होते. अखेर त्यांनी 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेत त्याबाबत निवेदन सादर करीत त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांनी याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. प्रशासनानं कारवाई करत अखेर रस्ता वाहतुकीस मोकळा केला. हा क्षण ढाकोरे वासियांसाठी एक मोठा आनंदाचा क्षण ठरला असून रस्ता मोकळा झाल्यानंतर ग्रामस्थांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांचे आभार मानले. सुमधुर संगीताच्या ठेक्यावरती 1600 कलाकारांनी सादर केलेल्या भारतीय संविधानातील प्रास्ताविकेनं कोल्हापुरातील दसरा चौकात अनोख्या विश्वविक्रमाची नोंद केली आहे. मुंबई, कोकणसह विविध जिल्ह्यातील कलाकार प्रास्ताविका गायन सोहळ्यात सहभागी झाले होते. देशातील विविध भागातून आलेल्या गायक कलाकारांनी 20 भाषेतील संविधान पुस्तिकेचे गायनाद्वारे सादरीकरण केलं. यातील संस्कृत भाषेतील संविधान गायनात तळवडे येथील ब्लूमिंग ब्लड्स प्री प्रायमरी स्कूलच्या शिक्षिका तथा उडावडे येथील रहिवासी श्रिया मंगेश माणगावकर यांनी सहभाग घेतला. लवकरच त्यांना या सहभागाबद्दल मेडल देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. श्रिया माणगावकर यांना कोल्हापूरच्या एका ग्रुपमधून या कार्यक्रमाविषयी माहिती मिळाली. त्यावेळी संस्कृत या भाषेसाठी नाव नोंदणी करून पाठवलेल्या ट्रॅकनुसार त्यांनी गीताचा सराव सुरू केला. त्यानंतर रविवारी झालेल्या या संविधान गीत गायनाच्या महासोहळ्यात त्यांनी प्रत्यक्ष गायनात सहभाग घेतला. दरम्यान संविधानाच्या प्रास्ताविकेचे विश्वविक्रमी महागायन हा कौतुकास्पद आणि अभिनंदनीय उपक्रम असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं. रविवारी सायंकाळी हा सोहळा रंगला.
भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीने भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त हम भारत के लोग हा कार्यक्रम झाला. कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था तसंच अश्वघोष कल्चर फाउंडेशनच्या सहकार्यानं हा कार्यक्रम रविवारी संध्याकाळी कोल्हापुरातील दसरा चौकात संपन्न झाला. कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हाधिकारी अमोल हेडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. कबीर नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून हम भारत के लोग अर्थात संविधान गीताचा महाविश्वविक्रम हा कार्यक्रम सादर झाला. महाराष्ट्रातल्या संत समाज सुधारकांचा वारसा कर्मावरती विश्वास ठेवणारा आहे, असा सत्याच्या मार्गावर वाटचाल करणारा प्रयत्नवादा समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न अनिस करत असल्याचं मत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे युवा कार्यवाह कृष्णा स्वाती यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. 21 सप्टेंबर 1995 रोजी महाराष्ट्रामध्ये अनेक गणपती दूध प्यायल्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली होती आणि नंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी दुधाच्या मूर्तीमध्ये गणपतीच्या मूर्तीमध्ये दूध शोधलं जाण्याचे वैज्ञानिक कारण शोधून सांगितलं होतं. यानंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने 21 सप्टेंबर हा चमत्कार सत्य शोधन दिन म्हणून साजरा केला जातो. या चमत्कार सत्य शोधन दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकर्त्यांच्या वतीनं जिल्हाभर शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्याशी वैज्ञानिक दृष्टिकोन विषयक संवाद साधण्याची मोहीम आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं साजरी करणार आहोत. एका बाजूला समाजामध्ये दैववाद आणि कर्मकांडामध्ये गुंतला जात असताना वैज्ञानिक दृष्टिकोन जो की भारताच्या संविधानानं नागरिकांचं कर्तव्य म्हणून सांगितलंय ते जोपासणं आपलं काम आहे. त्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करते. आणि दुसऱ्या बाजूला संत आणि समाजसुधारकांचा वारसा हा चमत्कार विरोधी आणि कर्मावर विश्वास ठेवणारा आहे, असा सत्याच्या वाटचालीनं वाटचाल करणारा प्रयत्नवाद हा संत समाजसुधारकांचा वारसा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करते. हा प्रयत्न शालेय विद्यार्थ्यांपासून महाविद्यालयीन युवा आणि एकूणच समाजामध्ये रुजवावा यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सिंधुदुर्ग जिल्हा क्रियाशील आहे. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला यांना मुंबई विद्यापीठातील ग्रामीण विभागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून पुरस्कार देऊन मुंबई विद्यापीठानं सन्मानित केलं. हा पुरस्कार वेंगुर्ला पंचक्रोशी वासियांचा आहे. महाविद्यालयातील विद्यार्थी, माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक या सर्वांचं यात योगदान आहे. आता आमची जबाबदारी जास्त वाढली असून आगामी काळात या महाविद्यालयात उच्च शिक्षणासहित पदव्युत्तर शिक्षण, रिसर्च सेंटर सारखी दालनं उपलब्ध करून देणार असल्याचं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मुंबई विद्यापीठ ग्रामीण विभागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून आपल्या महाविद्यालयाचा पुरस्कार त्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाने आपल्याला दिलेलाच असून त्याचा सोहळा 15 सप्टेंबर 2025 साली त्या विद्यापीठाच्या प्रांगणात झाला. त्या पुरस्काराच्या वेळेस माननीय श्री किरण रिजिजू कॅबिनेट मंत्री, संसदीय कार्य व अल्पसंख्याक विभाग भारत सरकार, डॉक्टर चंद्रशेखर कुमार केंद्रीय सचिव अल्पसंख्याक विभाग भारत सरकार, माननीय प्रोफेसर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी कुलगुरू मुंबई विद्यापीठ, माननीय प्राचार्य डॉक्टर अजय भामरे प्र कुलगुरू मुंबई विद्यापीठ, माननीय डॉक्टर प्रसाद कारंडे कुलसचिव मुंबई विद्यापीठ, माननीय प्राध्यापक जयकुमार देसाई साहेब सचिव शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर, माननीय डॉक्टर मंजिरी देसाई मॅडम चेअरमॅन शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर व मेंबर ऑफ मॅनेजमेंट काउन्सिल शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, माननीय श्री दौलत देसाई पेट्रॉन काउन्सिल मेंबर शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर, माननीय व तसेच चव्हाण सर असतील आणि मी प्राचार्य म्हणून खऱ्या अर्थाने ह्या 15 तारखेला धन्यता वाटावी असा कार्यक्रम विद्यापीठाच्या हॉलमध्ये झाला आणि हा
पुरस्कार जो आहे हा पुरस्कार कुठल्या एका व्यक्तीचा नसून तो आपल्या पंचकृषी वेंगुर्ला पंचकृषी वासियांचा आहे. इथे असलेले आमचे माजी विद्यार्थी असतील, स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल आणि संस्था तर आहेच, ह्या सगळ्यांचं त्या ठिकाणी योगदान असतं. आणि अशा प्रकारचा जो काही एखादा उत्कृष्ट पुरस्कार तुम्हाला दिला जातो, ह्या उत्कृष्ट पुरस्कार देण्यामागे किंवा मिळवण्यामागे आपला हेतू फार स्वच्छ आणि प्रामाणिक असतो. परंतु मला सांगायला आवडेल की आपली जबाबदारी जास्त वाढली. जेव्हा तुम्ही महाविद्यालयात नॅक ए ग्रेड मिळवतात, त्याचबरोबर आदर्श पुरस्कार, सर्व उत्कृष्ट पुरस्कार हा मुंबई विद्यापीठाच्या अखत्यारीत असलेले ॲफिलिएटेड कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसला आपल्याला तो दर्जा मिळालेला असून हा दर्जा आपल्याला भविष्यात किंवा येत्या काळात आपल्याला अजून जोमाने काम करण्याची ताकद देते आणि अशा प्रकारचं जी काही काम करण्याची उर्मी आम्हामध्ये येते. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि आमच्या महाविद्यालयाच्या सगळ्याच ऍक्टिव्हिटीला तुम्ही प्रसिद्धी देतातच आहात. परंतु ह्या एक आगळा वेगळा, ज्याला आपण म्हणूया की हा सोनेरी दिवस, की शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर यांच्या ह्या 61 सालापासून इथे कॉलेज सुरू झालेले, 61 ते आज तागायत 2025 पर्यंत अशा प्रकारचे छान वेगवेगळ्या प्रकारचे प्राचार्य आले, रिटायर्ड झाली, ती गेली, परत कोणीतरी आलं, त्या ठिकाणी काम करत आहे. रेग्युलर वर्क जो आहे तो चालूच असतो. परंतु येणाऱ्या काळातले जे काही चॅलेंजेस आहेत, ती चॅलेंजेस आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही ठरवलंय की भविष्यात आम्ही इथे पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, रिसर्च सेंटर असेल, ह्या अशा प्रकारच्या सगळ्या जे काही आमच्या मनातल्या आणि संस्था चालकांची इच्छा जी आहे, या इच्छा येत्या काळात आम्ही नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि वेंगुर्ला वासियांसाठी ह्या सगळे उच्च शिक्षणाचे आणि त्याच्या पदव्युत्तर जे काही शिक्षण आहे, याही त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. अलीकडे आमचं परमनंट ॲफिलिएशनसाठी आम्ही अप्लाय करत आहोत. तेही परमनंट ॲफिलिएशन एकदा झालं की मला असं वाटतं आमचे कॉलेज खऱ्या अर्थाने फुलफिल त्या ठिकाणी झालेलं असेल. आणि येत्या काळात मग PM रुसा असतील, मोदी साहेबांच्या संकल्पनेत जो काही आज देशात काम चाललेलं आहे, ह्या सगळ्या कामामुळे आणि एकंदरीतच आगळं वेगळं त्या ठिकाणी नेतृत्व आपल्या भारताला मिळालेलं आहे. आणि ह्या नेतृत्वाचा फायदा किंवा त्यांचा व्ह्यू जो काय त्यांच्या आहे, त्या व्ह्यू प्रमाणे आपल्या महाविद्यालयामध्ये मग डाटाबेस डिग्री कोर्स असेल किंवा कॉम्प्युटर सायन्स असेल किंवा AIचा कोर्स असेल, हे अशा येत्या काळात आपण सगळं सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी घेतल्या जातात. मग नेचर क्लबच्या माध्यमातून असेल आणि खर्डेकर महाविद्यालयाच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी, टुरिझम ऍक्टिव्हेट करणं किंवा टुरिझमला आपण प्रमोट करण्यासाठी त्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. आणि आमच्या पाटील मॅडम असेल, धनश्री पाटील मॅडम यांचं तर अतिशय उत्कृष्ट काम त्या ठिकाणी केलं जातं. आमचे सचिन परोळेकर असतील किंवा आमचे NCC चे अधिकारी असतील, ह्या सगळ्याच गोष्टीला आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण टुरिझम ऍक्टिव्हेट करण्यासाठी संदर्भात आपण काम करत असतो आणि ते सातत्याने ते करावं. तसा वेंगुर्ला एरिया जर बघितला तर खरोखर खूप छान आहे. म्हणजे टुरिस्टसाठी कोर्स करता येईल किंवा डिग्री कोर्स करता येईल किंवा ऍड ऑन कोर्स करता येतो का, याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. आणि जर आपण तो करू शकलो तर मला असं वाटतं आपलं जास्तीत जास्त टुरिझम विशेषतः वेंगुर्ला आणि वेंगुर्ला जो काही आपला कोस्टल एरिया आहे, या कोस्टल एरियाच्या संदर्भात आपल्याला एक आगळं वेगळं गावातली काही व्यक्ती घेऊन आणि वेगळ्या पद्धतीने तिथे आपल्याला सुविधा देता येते का, याचा त्या ठिकाणी आपण खरं विचार केला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत भरतीसाठी सर्व श्रेणीतील उमेदवारांकडून तब्बल 1770 रुपये अर्धशुल्क आकारलं जात आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत गतवर्षी अशाच प्रकारची भरती प्रक्रिया राबवली होती. त्या भरतीसाठी 1000 रुपये अर्धशुल्क घेतलं होतं. मग सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजप पक्षाच्या सत्ताधाऱ्यांकडून लिपिकपद भरतीच्या अर्थासाठी 770 रुपयेचे अतिरिक्त शुल्क का आकारण्यात येत आहे, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या 73 जागांसाठी भरतीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व संचालक मंडळाने या भरती प्रक्रियेत तरुणांना आवाहन केलं की तुम्ही भरती प्रक्रियेत जास्तीत जास्त सहभागी व्हा. खरं तर या भरती प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये धबक्यामध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित या जिल्हा बँकेवर सत्ता असल्यामुळे त्या लोकांच्या वरिष्ठांना वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनातील तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य मिळणार आहे किंवा आर्थिक देवघेव होणार आहे, असा
दबक्यामध्ये चर्चा आहे. परंतु जर ही भरती प्रक्रिया व्यवस्थित असली, होईल न होईल हा प्रश्न पुढचा आहे. परंतु भरती प्रक्रियेमध्ये तरुणांच्या जे खरं तर आर्थिक अडचणीमुळे आणि त्यांची पिळवणूक झालेली आहे, अशा तरुणांच्या भरती प्रक्रियेचं आमिष दाखवून त्यांच्यावर आणि आर्थिक संकट आणण्याचं काम, त्यातनं आपला फायदा घेण्याचं काम जिल्हा बँकेचे अध्यक्ष, त्यांचे संचालक, त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक चालते त्या राणेंच्या माध्यमातून चालू आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये भरती प्रक्रियेसाठी 1760 रुपये ही फी धरलेली आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या बँकेमध्ये गेल्या ऑगस्टमध्येच भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्या भरती प्रक्रियेमध्ये 1000 रुपये फक्त फॉर्मची किंमत होती. आणि ही खरं तर भरती प्रक्रियेमध्ये एका संस्थेला दिलेली आहे भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची. त्यांच्याशी निगोशिएशन करून आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भरती प्रक्रियेत जवळजवळ 7000 तरुणांनी आतापर्यंत अर्ज भरले आहे. म्हणजे ही अर्ज प्रक्रिया जर जिल्हा बँकेने ही अर्ज प्रक्रिया सुलभ केली असती, त्याचं कोटेशन मागवलं असतं किंवा कमीत कमी केलं असतं तर ते 400, 500, 600 रुपयात झालं असतं. परंतु असं न करता त्यामध्ये आपलं कमिशन टाकून ही भरती प्रक्रियेची फॉर्मची किंमत 1760 रुपये केलेली आहे, जी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1000 रुपये फक्त आहे. आणि त्यामुळे एकतर या 73 जागांसाठी जवळजवळ 7000 अर्ज आतापर्यंत आले. त्यांना तो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी, सेतू सुविधेसाठी 200 रुपये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्यांना भुर्दंड पडावा लागतो. 1760 रुपये जिल्हा बँकेमध्ये होतात. म्हणजे नोकरीचं बाजूला राहू देत, परंतु या तरुणांना आर्थिक भुर्दंड काम ही अल्पमुदतीत किंमत करू शकले असते की जेणेकरून या बेरोजगारांना आपल्या जिल्ह्यातील बँक, आपल्या शेतकऱ्यांची बँक, शेतकऱ्यांची मुलं या बँकेत अर्ज करू शकले असते आणि त्यांना तो अर्ज न करता म्हणजे अर्ज करताना आर्थिक भुर्दंड पडला नसता. परंतु आता आर्थिक भुर्दंड पडल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचं काम हे जिल्हा बँकेचे सत्ताधारी आणि जिल्हा बँकेच्या सत्ताधाऱ्यांमध्ये ज्यांचे नेते आहेत ते करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. दोडामार्गमध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयीन नवीन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. आज आमच्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग दोडामार्ग या कार्यालयीन इमारतीचं उद्घाटन आत्ताच माझ्या हस्ते झालं, हे सर्वप्रथम मी जाहीर करतो. हे कार्यालय केव्हा बांधण्यात आलं, कसं बांधण्यात आलं, काय त्याचं एस्टिमेट होतं आणि ठरलेल्या वेळेत काम पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी मी सार्वजनिक बांधकामचे त्या इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आज हे जो कार्यालय आपण पाहतोय, किंबहुना गेल्या 6 महिन्यामध्ये 1-1.5 वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे असंख्य महत्वाचे कार्यालय आपण उद्घाटन केलेले, उघडे झालेले आहे. मी काही महिन्या अगोदर कणकोलीमध्ये पण एकाचं उद्घाटन केलं, आज दोडामार्गचं करतो. ह्या सगळ्या कार्यालय आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणं आणि आपल्या इकडच्या बांधकाम व्यावसायिक आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहूनच आपला व्यवसाय आणि आपला सगळा कारभार करण्याची संधी मिळावी. त्याचबरोबर आमच्याही इकडच्या अधिकाऱ्यांना तेवढंच महत्त्व प्राप्त व्हावं या दृष्टिकोनातून आमच्या म्हणजे बांधकाम खाते ज्यांच्याकडे होते आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं आपण सगळ्या जणांनी खरं म्हणलं तर मनापासून आभार मानले. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला इथे विचारा, त्याला कधी पहिलं काम असायचं त्याला थेट रत्नागिरीला जायला लागलं. छोटे छोटे कागदपत्र लागायचे, ते प्रमुख अधिकारी रत्नागिरीला बसायचे आणि मग तिथे जाऊन त्यांचा सगळा कारभार व्हायचा. आमचे चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकामचे मंत्री झाले आणि मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची अडचण समजली आणि मग सिंधुदुर्गामध्ये राहूनच बांधकाम खात्याचा कारभार कसा सक्षम व्हावा
या दृष्टिकोनातून त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. आम्ही फक्त फीत कापण्याचं काम करतोय. खरं श्रेय आमचे चव्हाण साहेब आणि तेव्हाचे आमचे अजय कुमार सर्वगोड असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं खरं म्हटलं तर आपण सगळ्या जणांनी मनापासून अभिनंदन करावं. आपलं आयुष्य सुखर केलेलं आहे. नाहीतर पहिलं रत्नागिरी जाणं, आपल्या सगळ्याचा कारभार तिथून होणं आणि मग तिकडचा तो काय होतं, कसं चालायचं हे आपल्या लोकांना माहितीच आहे. आणि आता आपल्याला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपलं स्वतःचं बांधकाम खात्याचे ऑफिसेस इथे तयार होत आहेत, अधिकारी इथे उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं अजून भक्कम करण्याचा मार्ग या ऑफिसच्या माध्यमातून, कार्यालयांच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने सुखर होईल, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आता एक रेस्ट हाऊस, जसे कणकोलीचा रेस्ट हाऊस बघितलं तर ते काय 5 स्टार हॉटेलच्या पेक्षा कमी नाही, तसंच आता यांना रेस्ट हाऊस बनत आहे. आता रेस्ट हाऊस एवढे चांगले बनत असल्यामुळे आता ही मागणी आहे की हेही रेस्ट हाऊस तुम्ही चांगलं करा. मी निश्चित पद्धतीने आमच्या शिवेंद्रराजे भोसलेंशी बोलतो आणि ह्याच्यासाठी ही निधी उपलब्ध करून आपण इकडलेही रेस्ट हाऊस चांगल्यातलं चांगलं बनावं, जेणेकरून आमचे महायुतीचे नेते मंडळी कधीतरी इथे एकत्र येऊन, आहे का नाटकरी साहेब, एकत्र येऊन वर जोर आहे थोडा शब्दावर, एकत्र येऊन आपण आता येणाऱ्या बैठकीमध्ये गणेश प्रसादजी तुम्ही एकत्र येऊन इथे महायुतीच्या बैठका होतील, निवडणुकीची चर्चा होईल आणि मग निवडणुकीमध्ये महायुतीचा डंका कसा वाजेल तो सगळे सगळं म्हणजे हे बोलणार नाही, कार्यक्रम बोलणार नाही, पण प्लॅन त्या रेस्ट हाऊस मधून तयार होईल. म्हणून लवकरात लवकर त्याच्यात बांधण्याचे लक्ष मी चेतन निश्चित पद्धतीने घालेन. एवढं नगराध्यक्ष साहेबांना मी ह्या निमित्ताने शब्द देतो. दोडामार्ग तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवा, कोणाच्याही तक्रारी माझ्याकडे येता कामा नये, असा इशाराच पालकमंत्री नितेश राणेंनी दिला आहे. पाहूयात. शेवटी आम्ही कार्यकर्त्यांची काळजी घेणारे आम्ही सगळेजण आहोत आणि हे सार्वजनिक बांधकाम अगर तुम्ही मला विचारलं, सन्मान्य राणेसाहेब जेव्हा 1990ला आमच्या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा सर्वात पहिलं त्यांनी अगर काही क्षेत्रांमध्ये काम करायची जी सुरुवात केलं ते म्हणजे शिक्षण, रस्ते, या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने राणेसाहेबांनी लक्ष दिलं. आता काही जुने जाणकार लोक इथे उपस्थित आहेत, त्याला विचारा 90च्या अगोदरचे रस्ते कसे होते हो? सगळे लाल मातीचे रस्ते असायचे. आपण सकाळी घरून निघालो, रात्री आपल्या घरचेच विचारायला तू कोण आला, त्याला ओळखायचं नाही. सगळं विचारा, काही जुने जाणकार लोक आहेत, म्हणजे आलो ते लोक बोलतील तुम्हाला. पण तेव्हापासून ते आतापर्यंत ठीक आहे, काही तक्रारी रस्त्यांची इकडे तिकडे असतील, काही खड्ड्यांच्या असतील, पण आज आपल्या जिल्ह्याची परिस्थिती रस्त्यांची बघितल्यानंतर आपल्याला अभिमान वाटले पाहिजे. असे रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काही तक्रारी नॅशनल हायवे संदर्भात खड्डे बुजवण्याचे असतात, काही असतात. आम्ही नाही बोलत 100% केंद्र आणि राज्याचं काम चांगलं, त्याला आम्हालाही सुधार करण्याची संधी आहे आणि करण्याची तयारी आमची आहे. पण जो बदल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष झालेला आहे, पहिल्याचे रस्ते आणि आताच्या रस्त्याकडे अगर तुम्ही पाहिलं तर जमीन आसमानचा फरक पडायला लागलेला आहे. पहिला आपण पायवाट असो, आजूबाजूचे साईड रोड असो, एवढ्या चांगल्या पद्धतीचे रस्त्यांचं जाळं आपण विडत पुढे चाललेलं आहे की आता तर आमच्याकडे निवेदन तर आता पुढची आलेलं. पहिला आम्हाला घरापर्यंत नितेशची रस्ता दे असे निवेदने आहेत. आता तर घरापर्यंत रस्ते सगळ्यांचे झाले. आता जरा बाथरूम पर्यंत येतो का बघा, अशी मागणी व्हायला लागली. म्हणजे लोकांची अपेक्षा फार वाढल्या आहेत. हे चांगलं अतिशय सकारात्मक. आपण सरकारच्या या पहिल्या 10 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बघा जिल्ह्यामध्ये किती भरपूर कामं होत आहेत. आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून आमचा अधिकारी वर्ग एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतोय, एक दुसऱ्याची सपोर्टिव्ह आम्ही सगळेजण काम करतोय. आणि म्हणून ह्या निमित्ताने पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो. रस्ता मॅडम तुम्ही चांगलं ऑफिस बनवलंय, एकदम सुटसुटीत ऑफिस बनवलंय, पण इकडचा कारभार पण त्याच सुटसुटीत झाला पाहिजे. इकडचा कारभार तेवढ्यात पारदर्शक झाला पाहिजे. इकडे येणारा कुठलाही व्यक्ती हा त्याला तो प्रश्न मांडण्यासाठी परत इथे येता कामा नाही. आणि मुळामध्ये तर त्या टेबलावर बसलेला अधिकारी त्यांनी चांगली वागणूक त्या नागरिकाला आणि त्या जनतेला दिली पाहिजे. मॅडम ती सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही काम हो ना हो, आमच्या दोडामार्गचा कुठलाही नागरिक जेव्हा तुमच्या तिथे त्या टेबलावर अधिकाऱ्याच्या समोर उभा राहील तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी त्यांना मान सन्मानानेच बोललं पाहिजे आणि मग त्याचं काम कसं करायचं त्यावर पाहिलं पाहिजे.
ह्याही गोष्टीची मॅडम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या माध्यमातून द्या. तुम्हाला नाही तर माहिती आहे पालकमंत्री म्हणून सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे. नाहीतर त्या दिवशी जसं कुठेतरी एका अड्ड्यामध्ये घुसलो अवेळी तुमच्या ह्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी कधी देऊ नका. पळापळ सुरू आहे म्हणून मी सांगणार मला सगळ्यावर मी कोणाचीच घाई करणार आहे. ह्या सगळ्या लोकांच्या पलीकडे मला कोणच महत्वाचं नाही हे पहिलं तुम्ही इथे नोंद करा. कोणच महत्वाचं ह्या लोकांना माझ्या दोडामार्गच्या जनतेला कोणीही कुठला अधिकारी त्रास देत असेल कुठल्याही अवैध गोष्टीमध्ये मदत करत असेल तर त्याचा सामना नितेश राणेची आहे हे पहिलं तुम्ही नोंद करून ह्या कार्यक्रमामध्ये मी काय कोणाला सोडणाऱ्यापैकी नाही. शिस्त आपल्यासाठी महत्वाची. जनतेची लूटमार जनतेला कुठल्याही पद्धतीचं शोषण कोणीही करण्याची हिंमत ह्या निमित्ताने करू नये कुठल्याही खात्यातलं असो. आता आपण ज्या पद्धतीने अवैध धंदे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्यावर मी स्वतः जाऊन उभा राहिलो. मी काय कोणाला विचारत बसलो नाही. इथे आपण काही ज्या गोष्टी काही दोडामार्गमध्ये चालल्या आहेत कानावर आलेल्या होत्या. मी मध्ये पीआयशी बोललेलो बाबा तूच बंद कर किंवा मला जायला लागेल तिकडे. मला सगळे अड्डे माहिती आहेत सगळे पत्ते माहिती आहेत. गोवा बॉर्डरवरून कोण किती वेळा येतो अगर तुम्ही थांबवलं नाही तर मग मला त्या गाडीला आडवी गाडी लावायला लागेल तिथे आणि मग मला सांगू नका ते एका पायावर घरी गेला म्हणून स्पष्ट सांगतो आमच्या ह्या दोडामार्ग तालुक्याचा कुठलाही तरुणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीने अवैध या अंमली पदार्थाच्या ह्याच्यामध्ये अगर गेला आणि त्या पद्धतीचे तिथे तिथे या गोष्टी असं सुरू आहेत असं माझ्या कानावर आलं तर मी काय तुम्हाला माहिती आहे मी काय फोन करत बसणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी या शासकीय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुद्दा म्हणून सांगतोय. ते शेवटी आपण सरकार म्हणून काम करत असताना आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे अजित दादा पवार आणि आमचे सगळंच मंत्रिमंडळ हे महाराष्ट्र राज्यामध्ये पारदर्शक काम आणि प्रभावी काम कसं होईल यावर आम्ही लक्ष देणाऱ्यापैकी आहोत. आम्ही रयतेचं राज्य म्हणून आमच्या महायुतीचं सरकार म्हणून आम्ही चालवतोय. लोकांच्या इच्छा आकांक्षांपेक्षा कुठल्याही गोष्ट महत्वाचं नाही हे आम्ही अधिकारवाढीने सांगतो. म्हणून या सगळ्या गोष्टीची नोंद आपण ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या सुरुवातीलाच घ्याल एवढं मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. प्रत्येक अधिकारी जो टेबलावर इथे बसला असेल कामावर लक्ष द्या. आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्ते चांगल्यातले चांगले कसे व्हावे. आजही येत असताना काही खड्ड्यांवर रस्ते मला दिसले. आता पाऊस हळूहळू कमी होतोय. मॅडम खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तालुका हे आपली चर्चा कलेक्टर कार्यालयामध्ये झाली आहे त्या पद्धतीने तुम्ही सुरू करा. लोकांच्या तक्रारी कमीतल्या कमी आल्या पाहिजे यावर तुम्ही लक्ष द्या. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा मी शुभेच्छा देतो. सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून या दोडामार्ग तालुक्याचा विकास अतिशय सक्षम पद्धतीने होईल. बघा इथे असंख्य लोक आमचे जे पक्षाचे सहकारी ते कॉन्ट्रॅक्टरमध्ये आहेत. शेवटी कॉन्ट्रॅक्टर होणं हे काय चुकीचं नाही तो व्यवसाय आहे. नाही तर लगेच संशयाने बघत बसतात. आता आमचे जिल्हा अध्यक्षच बोलले मी कॉन्ट्रॅक्टर व्यवसाय आहे साहेब त्याच्यामध्ये काय आम्हाला लोकांना संधी मिळाली आम्ही पण बोलू त्याच्यामध्ये. पण या लोकांनी कधी संधी दिली नाही राणे लोकांना. नाडकर्णी साहेब उरलत नाही काय करायचं आम्ही. म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीने बघा ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांची सार्वजनिक बांधकामला गरज आहे आणि चांगल्या अधिकाऱ्याला ह्यांची गरज आहे. शेवटी आपण जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवतो तेव्हा आपल्याला दर्जेदार कॉन्ट्रॅक्टराच्या माध्यमातून सोडवायला लागतं जेणेकरून लोकांच्या आयुष्यामध्ये त्याचं परिवर्तन होतं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दोडामार्गातील सामान्य जनतेचे प्रश्न सोडवा तक्रारी नको पालकमंत्री नितेश राणेंच्या सूचना. शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक भूर्दंड जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रियेवर वैभव नाईकांचे आरोप. आणि खर्डेकर महाविद्यालयात उच्च शिक्षणासहित पदव्युत्तर शिक्षणाची दालनं डॉक्टर धनराज गोस्वामी यांची माहिती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.